सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची झालेली निवडणूक, त्यानंतर नगरपंचायतीची निवडणूक आणि आलेल्या निकालानंतर सिंधुदुर्गातून भाजप आणि नारायण राणे यांच्या ताब्यातल्या जवळजवळ सर्वच नगरपंचायतीवर शिवसेना आणि एन सी पीचं बहुमत प्राप्त झालेलं आहे, एक वगळता. त्यानंतर सातत्याने राणे समर्थक सांगून एक व्यक्ती फोन करून शिवीगाळ करणं, मारण्याची धमकी देणं असे प्रकार करत होते. परवाच्या दिवशी एकाच दिवशी जवळजवळ 15 वेळेला फोन करून त्याने अशा पद्धतीच्या धमक्या दिल्यानंतर मी पोलीस तक्रार केली मुंबई पोलिसांकडे आणि मुंबई पोलिसांनीसुद्धा त्याची तत्परतेने दखल घेतली आणि ताबडतोब त्या आरोपीला पकडलं गेलेलं आहे. आणि आरोपी हा मूलतः रत्नागिरीतला आहे, परंतु मुंबई निवासी आहे आणि त्यामुळे मुंबई पोलिसांनी त्याची तातडीने चौकशी करून उच्चस्तरीय चौकशी करून त्याला पकडून त्याला जेरबंद केलेलं आहे. पोलीस त्यांची चौकशी करतात, परंतु सांगत असताना राणे समर्थक आणि त्याच्या DPमध्ये सुद्धा राणे आणि त्यांच्या दोन्ही पुत्रांचा असा फोटो आहे आणि त्यामुळे पोलीस त्याची उच्चस्तरीय चौकशी करत आहेत. स्थानिक प्रश्न असा की आता 27 तारीखला आपण हायवेच्या विरोधात जे आंदोलन करतो त्याच्याबद्दल आपण काय मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं खास करून चिपळूण म्हणजे पेढे परशुराम ते वाकेडपर्यंतचं जे काम रखडलेलं आहे, सातत्याने माननीय नितीन गडकरी साहेबांची आम्ही भेट घेत असतो. नितीन गडकरी साहेबसुद्धा सातत्याने ठेकेदारांना आदेश देत असतात, परंतु गेंड्याच्या कातडीचे असलेले ठेकेदार हायवेचं अजूनही काम सुरू करत नाही. त्यामुळे खूपच अडचण होते. वाहन चालकांना खूप अपघात होतात आणि रस्ता अत्यंत दयनीय अवस्था रस्त्याची झालेली आहे. त्यामुळे ह्या रस्त्याचं काम तातडीने सुरू करावं असा आदेश देऊनसुद्धा म्हणजे केंद्रीय मंत्र्यांनी आदेश देऊनसुद्धा आज जवळ 10 जानेवारीपर्यंत काम चालू करतो म्हणून सांगितलं होतं. अद्यापही काम चालू झालेलं नाही, म्हणून शिवसेना आणि महाविकास आघाडी हा रस्ता रोकोचं आंदोलन करणार आहे 27 जानेवारी 10 ते 12 ह्या 2 तासामध्ये. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची झालेली निवडणूक, त्यानंतर नगरपंचायतीची निवडणूक आणि आलेल्या निकालानंतर सिंधुदुर्गातून भाजप आणि नारायण राणे यांच्या ताब्यातल्या जवळजवळ सर्वच नगरपंचायतीवर शिवसेना आणि एन सी पीचं बहुमत प्राप्त झालेलं आहे, एक वगळता. त्यानंतर सातत्याने राणे समर्थक सांगून एक व्यक्ती फोन करून शिवीगाळ करणं, मारण्याची धमकी देणं असे प्रकार करत होते. परवाच्या दिवशी एकाच दिवशी जवळजवळ 15 वेळेला फोन करून त्याने अशा पद्धतीच्या धमक्या दिल्यानंतर मी पोलीस तक्रार केली मुंबई पोलिसांकडे आणि मुंबई पोलिसांनीसुद्धा त्याची तत्परतेने दखल घेतली आणि ताबडतोब त्या आरोपीला पकडलं गेलेलं आहे. आणि आरोपी हा मूलतः रत्नागिरीतला आहे, परंतु मुंबई निवासी आहे आणि त्यामुळे मुंबई पोलिसांनी त्याची तातडीने चौकशी करून उच्चस्तरीय चौकशी करून त्याला पकडून त्याला जेरबंद केलेलं आहे. पोलीस त्यांची चौकशी करतात, परंतु सांगत असताना राणे समर्थक आणि त्याच्या DPमध्ये सुद्धा राणे आणि त्यांच्या दोन्ही पुत्रांचा असा फोटो आहे आणि त्यामुळे पोलीस त्याची उच्चस्तरीय चौकशी करत आहेत. स्थानिक प्रश्न असा की आता 27 तारीखला आपण हायवेच्या विरोधात जे आंदोलन करतो त्याच्याबद्दल आपण काय मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं खास करून चिपळूण म्हणजे पेढे परशुराम ते वाकेडपर्यंतचं जे काम रखडलेलं आहे, सातत्याने माननीय नितीन गडकरी साहेबांची आम्ही भेट घेत असतो. नितीन गडकरी साहेबसुद्धा सातत्याने ठेकेदारांना आदेश देत असतात, परंतु गेंड्याच्या कातडीचे असलेले ठेकेदार हायवेचं अजूनही काम सुरू करत नाही. त्यामुळे खूपच अडचण होते. वाहन चालकांना खूप अपघात होतात आणि रस्ता अत्यंत दयनीय अवस्था रस्त्याची झालेली आहे. त्यामुळे ह्या रस्त्याचं काम तातडीने सुरू करावं असा आदेश देऊनसुद्धा म्हणजे केंद्रीय मंत्र्यांनी आदेश देऊनसुद्धा आज जवळ 10 जानेवारीपर्यंत काम चालू करतो म्हणून सांगितलं होतं. अद्यापही काम चालू झालेलं नाही, म्हणून शिवसेना आणि महाविकास आघाडी हा रस्ता रोकोचं आंदोलन करणार आहे 27 जानेवारी 10 ते 12 ह्या 2 तासामध्ये.